पहिले टाकायचं डिटर्जंट टाकायचं जेवढे लागते तेवढे. हा सॉफ्टनर आहे आफ्टर वॉश. धुवून झालं फिल्टर साफ करायचं प्रत्येक वेळेस आफ्टर वॉश. ते विकले तरी करा त्याच्यात लीट जमा होणार आणि परत ती त्याच्यात येणार. बरोबर. कपडे शक्यतो ड्राय टाकायचे ओले नाही. पॉवर ऑन केलं की बाय डिफॉल्ट नॉर्मललाच येणार. जर तुमचे कपडे जास्त डर्टी असेल सुपर क्लीन लवकर धुवायचं क्विक वॉश डेलिकेट डिझाईन एम्ब्रॉयडरी. ॲक्वा प्रिझर्वमध्ये फक्त वॉश होतं आणि रिन्स होतं. स्पिन नाही होणार ते कपड्यामध्ये. त्यामुळे पाण्याचं शॉर्टेज असेल तरच वापरा अदरवाईज याची गरज नाही. फक्त जीन्स. एनर्जी सेव्हिंगमध्ये ब्लँकेट वगैरे येतील. रिन्स अँड स्पिन म्हणजे कपडे पिळायचे वाळवायचे. इकोटप क्लीन एव्हरी 2 मंथ लावायचंच ड्रम चांगला राहतो. आता तुम्ही नॉर्मलला आहात तुम्हाला बेसिक काही चेंजेस करायचे तर तुम्ही मॅन्युअली करू शकता अदरवाईज मशीन घेणारच प्रॉपर. आता इन्सेंटिव्ह वॉश म्हणजे कपडे तुमचे काय खूप डर्टी आहेत तर तुम्ही सोकिंग करता कपडे बकेटमध्ये ठेवता. ते न करता तुम्ही इन्सेंटिव्ह वॉश ॲड केल्यावर कपडे जास्त डर्टी आहेत ते ॲटोमॅटिक सोक होणार दॅन वॉशिंग स्पिन. किती वेळ राहतो? 20 मिनटं असेल. आणि टोटल सायकल डिपेंड ऑफ क्लॉथ 1 तास 1.5 तास. मान्सून म्हणजे पाऊस खूप पडतोय मॉइश्चर खूप आहे अशा वेळेला तुम्ही कपडे वाळवायचे नॉर्मल प्लस 15 किंवा 30 मिनटं आणि जास्त ड्राय करून द्यायचं. आता काही वेळेला कसं घरामध्ये आपण नसतो आणि पाण्याचं शॉर्टेज आहे किती तासानंतर पाणी येईल डिलीट करून तुम्ही हा सॉफ्टनर डीप सॉफ्टनर. तुम्हाला फक्त सॉफ्टनर टाकूनच कपडे स्पेसिफिक धुवायचे असेल तर तुम्ही हा प्रोग्राम ॲड करू शकता. जनरली पॉवर ऑन स्टार्ट 2च बटन. ओके पावडर ठीक आहे. आहेत का आता? आहे.